हॅलो फ्रेंड्स, पौर्णिमा कुकिंग क्लासेसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कुरकुरीत कोळंबी, क्रिस्पी प्रॉन्स. त्यासाठी आपल्याला टाईम लागणार आहे 10 ते 15 मिनिट. कोळंबी फ्राय तयार करण्यासाठी त्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघूया. कोळंबी पाव किलो. हे जिथून आपण बाजारातून कोळंबी घेणार आहोत तिथूनच साफ करून घेतलेले आहे. अर्ध्या लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. त्यानंतर बेसन पीठ, 1 ते 1.5 टेबलस्पून लाल मिरची, लसूण, मीठ यांची पेस्ट, काळा मसाला, हळद आणि मीठ. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकतात. आता कोळंबी कशी साफ करायची हे तुम्हाला दाखवते. हा मध्ये जो दोरा दिसतोय काळा, हा पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही हा काळा दोरा काढून घेऊ शकतात. तो काळा दोरा तसाच राहिला तर आपलं पोट बिघडण्याची शक्यता असते आणि ते तळल्यानंतर किंवा भाजी केल्यावर ते कडवटपणा येईल त्याला. या पद्धतीने मी कोळंबी पूर्णपणे साफ करून घेतलेली आहेत. कोळंबी साफ करून स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता आपण त्यात लिंबाचा रस, हळद, मीठ तुम्हाला आवडेल तसं चवीनुसार घ्या. काळा मसाला, हा घरगुती तयार केलेला मसाला आहे आम्ही. मिरची पेस्ट, मिरची लसूण पेस्ट, आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सर्व मसाला प्रॉन्सला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. या पद्धतीने सर्व प्रॉन्स व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. प्रॉन्स तयार करताना आपल्याला खूप काही वेळ लागत नाही, फक्त तयारीसाठी 5 मिनिट. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्रथम माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून आणि त्याच्या बाजूलाच असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून घ्या, जेणेकरून माझे पुढील येणारे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता आपण बेसन पीठ व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे आणि मसाला लावलेले प्रॉन्स हे आपण त्या बेसन पिठामध्ये दोन्ही साईडनी मिक्स करून घेणार आहोत. आणि सर्व प्रॉन्स असे आपण मिक्स करून एका प्लेटमध्ये काढून घेऊ. एक साईडला आपण गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता तेल गरम झाल्यानंतर तयार प्रॉन्स हे आपण कढईमध्ये तेलात डीप फ्राय करणार आहोत. आणि डीप फ्राय करताना आपला गॅस हा मीडियम टू हाय फ्लेमवरच असायला हवा. आणि कोळंबी ही आपल्याला खूप वेळ परतायची नाही.
ही फक्त आपण 3 ते 4 मिनिटच फ्राय करून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटात कोळंबी क्रिस्पी झालेली आपल्याला दिसेल. या पद्धतीने कोळंबी व्यवस्थित फ्राय करून घेऊ. आता कोळंबी असा गोल्डन कलर येईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याची प्लेटिंग करून घेऊ. मैत्रिणींनो, तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की तयार करून बघा व कशी वाटते ती मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि तुमच्या इतरही मैत्रिणींना ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण आपली दुसरी रेसिपी बघणार आहोत, कुरकुरीत बोंबील फ्राय. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनिट लागणार आहेत. आपण बोंबील फ्राय करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहेत ते आपण बघूया. प्रथम आपण ओले बोंबील घेणार आहोत. हे मी पाव किलो घेतलेले आहेत आणि बाजारातून आपण जिथून बोंबील घेणार आहोत त्यांच्याकडूनच ते साफ करून घेतलेले आहेत. अर्ध्या लिंबाचा रस, लाल मिरची लसूण पेस्ट, काळा मसाला, हळद, मीठ. आता आपण बोंबलाला लिंबू, हळद आणि मीठ लावून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. लिंबाच्या ऐवजी इथे तुम्ही व्हिनेगरचा वापर केला तरी चालणार आहे, जेणेकरून बोंबलाला स्मेल येणार नाहीत. या पद्धतीने बोंबलाला व्यवस्थित हळद, मीठ व लिंबू लावून मिक्स करून घ्या. बोंबलाला व्यवस्थित मीठ, हळद लावून मिक्स करून घेतल्यानंतर पाट्याखाली 1 ते 1.5 तास दाबून ठेवायचे आहेत. आता इथे आपल्याकडे पाटा नसल्यामुळे मी हे पोलपाटावर बोंबील ठेवले आहेत. त्यानंतर त्यावर दुसरं पोलपाट ठेवून त्यावर वजन देऊन ठेवणार आहेत दाबून. एक ते 1.5 तासानंतर आपल्याला बोंबील या पद्धतीने दबलेले, पाणी कमी झालेले दिसणार आहेत. आता बोंबील आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत.
त्यानंतर आता उरलेला बाकी मसाला, काळा मसाला, थोडं मीठ, हळद, आणि लाल मिरची, लसूण पेस्ट टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. या पद्धतीने सर्व मसाला हा बोंबलाला व्यवस्थित लागला पाहिजे. मसाला व्यवस्थित लागल्यानंतर आता आपण तांदळाचं पीठ चाळून घेणार आहोत. आणि तांदळाच्या पिठामध्ये आपण इथे मालवणी फिश मसाला घेतला आहे. थोडा मालवणी फिश मसाला व मीठ टाकून तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. या पद्धतीने तांदळाचं पीठ, मालवणी मसाला व मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण मसाला लावलेले बोंबील हे ह्या पिठात दोन्ही साईडने घेणार आहोत. म्हणजेच बोंबीलला दोन्ही साईडने पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण बाकी बोंबील सुद्धा व्यवस्थित पिठामध्ये घोळवून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण तांदळाच्या पिठाचा वापर केला त्याचप्रमाणे आपण बेसन पिठाचा सुद्धा वापर करू शकतात. आता हे बोंबील मी बेसन पिठामध्ये घोळवून घेतलेले आहेत. मी तुम्हाला इथे तांदळाच्या पिठात आणि बेसन पिठात दोन्ही प्रकारचे बोंबील दाखवलेले आहेत. इतर मिश्रण सेम असणार आहेत. फक्त घोळवून घेताना तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठ दोन्हींपैकी आवडत असेल त्याचा वापर करावा. आता आपण घोळवलेली बोंबील गरम तेलात डीप फ्राय करून घेणार आहोत. आणि बोंबील व्यवस्थित कुरकुरीत झालेले दिसले की ते साईडला काढून घ्या. याचप्रमाणे बोंबील व्यवस्थित क्रिस्पी आणि गोल्डन रंग येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण त्याची प्लेटिंग तयार करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्ही ही रेसिपी एकदा घरी नक्की तयार करून बघा व कशी वाटते हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व तुमच्या मैत्रिणींना ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा व माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.